तयार झालेला आहे डाळीचा वडा। बघा कसा खुसखुशीत आहे। आणि हे बघा आपलं तयार झालेला आहे कटाला बघा कशी तरी आलेली आहे। आणि हा आहे कटाचा वडा। हाय फ्रेंड, वेलकम टू माय रीमा फूडीज चॅनल। आज आपण बनवणार आहोत पारंपरिक पद्धतीने तयार केलेल्या डाळीचा कटाचा वडा। चला आपण कसे तयार करायचे ते पाहूया। कालवणासाठी वाटप: धने, जायफळ, चक्रीफूल, इलायची, दालचिनी, लवंग, मिरे, खसखस, जिरं, हळद, बडीशेप, तेजपत्ता, मीठ आणि सुक्या मिरच्या आणि कांदा, लसूण आणि अद्रक आणि टमाटा हे वाटण्यासाठी साहित्य। ही रात्री आम्ही चण्याची डाळ आणि उडदाची डाळ भिजत घातली ती आता 4 पाण्याने धुवून घेतली। आता ह्याचं वाटप करायचं आणि त्याचं कालवण बनवायचं। हे सगळा मसाला हे वाटून कालवण करायचं। बडे तळून पुन्हा कालवण करायचं। इलायची, दालचिनी, चक्रीफूल, जायफळ, लवंग, मिरे, खसखस, जिरं, हळद, बडीशेप, तेजपत्ता, मीठ आणि धने हे सगळं वाटप करायचं डाळीच्या वड्याचं कालवण। वाटणाला कांदा, लसूण, अद्रक हे ह्याच्यामध्ये वाटायचं। हे थोडा कांदा फोडलेला, टमाटा पण वाटायचा। डाळ आणि काळी सालीवाली उडदाची डाळ हे आता वाटून घ्यायचं। आता ह्याच्यामध्ये वाटलेला मसाला टाकायचा 4 चमचे। आता हे मिक्स करायचं आणि मग ह्याचं वडं करून तळायचं। त्याच्यानंतर आपण कालवण करायचं। हे आता मिक्स झालं हे करायचं। पहिली कढई ठेवली, आता तेल घालते वडे तळायला। आता मी वडे टक करते।
काढते, भाजलेत आता. अशा प्रकारे आता हे सगळे वडे असे भाजून घ्यायचे. आता लसूण टाकते, तेजपत्ता टाकते, आता कांदा टाकते, आता टमाटर टाकते. कांद्याबरोबर टमाटा भाजायचा. आता मीठ टाकते टमाटा भाजायला. आता हा वाटलेला मसाला टाकायचा, 3 चमचे. आता थोडे हळद टाकते. आता ही डाळ वाटलेलं पाणी, थोडं अजून पाणी वाटायचं. कढई घेऊया. आता हे मसाल्याचं थोडं पाणी. आता कालवाला कढा आली की मग वडे टाकायचे. आता कालवण चांगलं कडले, आता वडे टाकायचे. आता 5 मिनिटं ठेवूया, नंतर बंद करू गॅस. आता कोथिंबीर टाकते. आता आपलं कालवण तयार आहे. हा आपला तयार झालेला आहे डाळीचा वडा. बघा कसा खुसखुशीत आहे. आणि हे बघा आपलं तयार झालेलं आहे कट. कटाला बघा कशी तरी आलेली आहे. आणि हा आहे कटाचा वडा.
जर तुम्हाला पारंपरिक पद्धतीने तयार केलेल्या डाळीचा कटाचा वड्याची रेसिपी आवडली असेल तर माझ्या रीमा फूडी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.